पाठ क्रमांक 21. संतवाणी. स्वाध्याय. प्रश्न 1. आकृती पूर्ण करा. संत तुकाराम महाराजांच्या मते शब्दांचे महत्त्व. शब्द रत्ने व शस्त्रे आहेत. शब्द जीवनाचे सर्वस्व तसेच देव आहेत. प्रश्न 2. सूचनेनुसार सोडवा. अ. धन हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर. संत तुकाराम महाराजांच्या घरी शब्दांच्या रत्नांचे काय आहे? आ. संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव करतात कारण. संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव करतात कारण शब्द हा त्यांचा देव आहे. प्रश्न 3. खालील संकल्पना स्पष्ट करा. अ. शब्दांचीच रत्ने. शब्दांचीच रत्ने. संत मंडळी ही साधू मंडळी असतात. त्यांच्यापाशी पैसा, अडका, जड, जवाहीर अशी लौकिक संपत्ती नसतात. पण त्यांच्याकडे लोकांना उपदेश करणारे शब्द असतात. ते शब्द इतके अनमोल असतात की त्या शब्दांना संत तुकाराम महाराजांनी अमूल्य रत्ने असे म्हटले आहे. आ. शब्दांचीच शस्त्रे. उत्तर. शब्दांचीच शस्त्रे. संतांकडे लोकांना मार्गदर्शन करणारे शब्द असतात. शस्त्रांनी जसा शत्रूवर विजय मिळवता येतो, तसे शब्दरूपी शस्त्रांनी लोकांच्या मनातील षड्रिपूंचा, विकारांचा पराभव करता येतो. म्हणून संतांकडे असणारे शब्द ही शस्त्रे आहेत, असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. प्रश्न 4. शब्द हे संत तुकाराम महाराजांचे सर्वस्व आहे, या अर्थाची कवितेतील ओळ शोधा. उत्तर. शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन. प्रश्न 5. तुमच्या शब्दांत उत्तरे लिहा. अ. शब्द वाटू धन जनलोका. या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर. शब्दांना देव मानून त्यांचा यथोचित सन्मानपूर्वक गौरव करताना संत तुकाराम महाराज म्हणतात, आमच्याकडे लौकिक अर्थाने कुठलीही धनदौलत नाही. आमच्याकडे शब्दरूपी रत्नांचे धन आहे. शब्द हीच आमची संपत्ती आहे. हे शब्दांचे धन आम्ही जनमानसात वाटतो. म्हणजे संत सामान्य लोकांना उपदेश करतात, लोकांची मने शब्दांनी स्वच्छ करतात, त्यांच्या मनातील विकार नाहीसे करतात. ही सगळी शिकवण संत शब्दांनी देतात. म्हणून हे शब्दरूपी रत्नांचे धन आम्ही लोकांना वाटून टाकतो, दान करतो असे संत तुकाराम महाराज यांना म्हणायचे आहे. आ. संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव का व कसा करतात, ते तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. उत्तर. शब्दांची महती सांगताना संत तुकाराम महाराज शब्दांचा गौरव करतात. ते म्हणतात की आमच्याकडे शब्दरूपी रत्नाचे धन आहे आणि षड्विकारांचा नाश करण्यासाठी आम्ही प्रयत्नपूर्वक शब्दांचीच शस्त्रे केली आहेत. संत सज्जन जेव्हा जनसामान्यांना उपदेश करतात,
तेव्हा जणू हे धनच लोकांना वाटतात. शब्द हे संतांच्या जीवनाचे सर्वस्व आहे, म्हणून शब्दांना ते देवत्व देतात. शब्द हाच आमचा देव असून त्याचा भक्तिभावाने सन्मान करणे व मनःपूर्वक उपासना करणे हेच आमचे भाग्य आहे, असे तुकाराम महाराज म्हणतात. शब्दांचे सामर्थ्य अफाट असते. या विधानाबाबत तुमचा अनुभव लिहा. उत्तर: मी लहानपणी खोड्या करायचो. येता जाता शेजारच्या माझ्या मित्रांची खोड काढायचो. मी दांडगट असल्यामुळे कधी कधी त्यांना धक्का मारून खाली पाडायचो व हसायचो. ती मुले रडत रडत घरी जायची व त्यांच्या आईकडे तक्रार करायची. मग त्या मालांच्या माता माझ्या आईशी भांडायला यायच्या. तेव्हा मी लपायचो. आई कशीबशी त्यांची समजूत काढायची. एकदा मी जेवत असताना आई माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाली, हे बघ राजू, तू जेव्हा खोड्या काढतोस तेव्हा मला किती मानहानी सहन करावी लागते. माझा शेजारणे अपमान करतात. हे तुला आवडतं का? तुला धक्का मारायचाच असेल तर मला मार. मी खाली पडले, मला लागले नि रक्त आले तरी मी सहन करीन. ते आईचे बोल ऐकून माझे डोळे पाणावले. मी खोड्या न करण्याची शपथ घेतली. शब्दांचे सामर्थ्य अफाट असते, याची मनोमन खात्री पटली. प्रश्न 1. चौकटी पूर्ण करा. संत सावता महाराजांची मागणी. संतांची आठवण व संगत. संतांनी दाखवला तो मार्ग, भक्ती मार्ग. प्रश्न 2. सूचनेनुसार करा. अभंगात आलेला परमेश्वर या अर्थाचा दुसरा शब्द लिहा. उत्तर: नारायण. संत हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर: संत सावता माळी यांना कोणाची संगत घडावी असे वाटते? संत सावता महाराजांना कोणाची संगत हवी? एका वाक्यात उत्तर लिहा. उत्तर: संत सावता महाराजांना संतांची संगत हवी. प्रश्न 3. तुमच्या शब्दांत उत्तरे लिहा. संत सावता महाराजांचे मागणे तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर: संत सावता माळी प्रस्तुत अभंगात परमेश्वराकडे मागणे मागताना म्हणतात, हे देवा, नारायणा, आम्हाला कुणाकडेही काहीही मागायचे नाही. फक्त आम्हाला संतांची आठवण राहावी हीच खरी आमची मनोकामना आहे. संत सज्जन हेच आम्हाला भक्तीचा मार्ग दाखवतात. म्हणून आम्हाला सतत संतांची सोबत हवी. संतांचा कायम सहवास लाभावा म्हणून आम्हाला संतांची भेट घडवून दे. संत हेच आमच्यासाठी परमेश्वर आहेत. संतरूपी परमेश्वराच्या ठाई आम्ही लीन राहावे हीच आमची मनीषा आहे. संत सावता महाराज संतांचा सहवास लाभण्याची मागणी का करतात ते स्पष्ट करा. उत्तर: संत सावता माळी आपल्या अभंगात देवाला कळकळीची विनवणी करतात की आम्हाला संतांचे स्मरण असावे ही आमची मनोभावना आहे. तसेच संतांचा सतत सहवास लाभावा अशी आमची तीव्र इच्छा आहे. याचे कारण असे की संत हेच आम्हाला खरा भक्तिमार्ग दाखवतात. ते पूर्ण भक्त आहेत. त्यांच्या सोबत आम्ही राहिलो तर खरी भक्ती काय असते हे आम्हाला कळेल.
त्यासाठी संतांचा सहवास लाभण्याची मागणी संत सावतामाळी देवापाशी करतात. सर्वच भक्त संतांना परमेश्वर रूप समजतात. हा विचार अभंगाच्या आधारे पटवून द्या. उत्तर: प्रस्तुत अभंगात संत सावतामाळी हे परमेश्वराला अंतःकरणापासून विनवतात की हे परमेश्वरा, माझ्यावर कृपा कर आणि मला संतांची भेट घालून दे. संत सावतामाळी यांच्या मते संत हेच खरे पूर्ण भक्त असून ते भक्तांना भक्तिमार्ग दाखवतात. म्हणून ते संतांच्या सहवासाची याचना करतात. नलगे मुक्ती, धन, संपदा, संत संग देई सदा, अशी विनवणी संत तुकाराम महाराजांनीही आपल्या एका अभंगात केली आहे. कारण संत हे परमेश्वराचेच रूप आहे, अशी सर्व भक्तांची धारणा आहे. संतरूपी या देवाचे दर्शन घडावे व त्यांची निरंतर सोबत मिळावी, ही मनोकामना या अभंगातून संत सावतामाळी यांनी केली आहे. खालील संतांची माहिती मिळवा आणि दिलेल्या मुद्द्यांनुसार लिहा. संत ज्ञानेश्वर. पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी. काळ 13वे शतक. प्रसिद्ध ग्रंथ भावार्थ दीपिका, ज्ञानेश्वरी. प्रसिद्ध सुवचन हे विश्वची माझे घर. एखादा अभंग अवघाची संसार सुखाचा करीन. संत नामदेव. पूर्ण नाव नामदेव दामाशेट्टी रेळेकर. काळ इसवी सन 1270 ते इसवी सन 1350. प्रसिद्ध ग्रंथ संत नामदेवांची अभंग गाथा. प्रसिद्ध सुवचन पंढरीचा राजा उभर भक्त काजा. एखादा अभंग पंढरीचा राजा उभा भक्त काजा, उभारुनी भुजा वाट पाहे. संत एकनाथ. पूर्ण नाव एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी. काळ 1533 ते 1599. प्रसिद्ध ग्रंथ एकनाथी भागवत. प्रसिद्ध सुवचन समन्वय हेच अंतिम कल्याणाचे तत्व आहे. एखादा अभंग फुल झडे तन फळ सोसे, तया पाठीय तेही नासे. संत तुकडोजी महाराज. पूर्ण नाव माणिक बंडोजी इंगळे. काळ 1909 ते 1968. प्रसिद्ध ग्रंथ ग्रामगीता. प्रसिद्ध सुवचन क्रियेण मार्गची नाही, कर्तव्य नरा देवपदे. एखादा अभंग राजास जी महाली, सौख्य कधी मिळाली, ते सर्व प्राप्त झाली, या झोपडीत माझ्या. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.